Namaskar, Yokar. Welcome once again to Journal Speak. This is Dilip Prabhudesai from the studios of Prudent Media, welcoming you to a weekly episode of this unique program in which I, a non-journalist, interviews two of Goa's leading journalists. तर आयचो आमचो जो टॉपिक आसा तो जावन आसा हिंदू राष्ट्र संविधानिक की असंविधानिक. द डिमांड फॉर द हिंदू राष्ट्र इज इट कॉन्स्टिट्युशनल और अनकॉन्स्टिट्युशनल. आणि आज हे टॉपिकाचेर डिस्कस करपाक आमचे मदीं आमचे मानेस्त आसात दोन गोंयचे लिडींग जर्नलिस्ट. पयले वासुदेव पागी जे रिपोर्टर जावन आसात नवे मराठी पेपराचे दैनीक हेराल्ड जो येवपाचो आसा ताजे, आनी दुसरे नागेश गाडे जे उपसंपादक सनातन प्रभाताचे. तर गाडे साहेब आणि वासुदेव बाब, वेलकम टू प्रुडंट मीडिया, वेलकम टू जर्नल स्पीक. पहिलं म्हणजे हा आजचा जो टॉपिक आहे तो परवाच रविवारी सुरू झालेल्या हिंदू जनजागृती समितीने आयोजित केलेल्या धर्माधारित हिंदू राष्ट्र की स्थापना हेतू आयोजित अखिल भारतीय हिंदू अधिवेशन याच्यामुळे, म्हणजे हे परवा सुरू झाले त्याच्यामुळे हा टॉपिक आमच्या लक्षात आला. हा टॉपिक घ्यायचा की हिंदू राष्ट्र हे संविधानिक आहे की असंविधानिक आहे. आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये इंडिया इज अ सेक्युलर डेमोक्रॅटिक रिपब्लिक वगैरे आहे, म्हणजे सेक्युलर हा प्रश्न इथे महत्त्वाचा आहे. तर ह्या संदर्भात हा डिमांड जो आहे हिंदू राष्ट्राचा, म्हणजे हिंदू राष्ट्र आमचा हक्क आहे असं परवा एका पेपरमध्ये हेडलाईन्स होते, हा किती डिमांड संविधानिक आहे की काय आहे? पूर्णपणे संविधानिक आहे. आता तुम्ही जो निधर्मी राष्ट्राचा किंवा सेक्युलर राष्ट्राचा प्रश्न उपस्थित केला, ज्यावेळी भारताची राज्यघटना लिहिली गेली त्यावेळी हा सूत्र किंवा निधर्मीवादाचं सेक्युलरचं हे सूत्र होतं ते राज्यघटनेमध्ये अंतर्भूत नव्हतं. 1975 साली ज्यावेळी आणीबाणी लागू झाली त्यावेळी इंदिरा गांधींनी स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी संविधानामध्ये काही बदल केले गेले, मोठ्या प्रमाणात संविधानामध्ये बदल केले गेले. 42वी घटना दुरुस्तीमध्ये संविधानामध्ये इंदिरा गांधींनी स्वतःच्या राजकीय पदाचा वापर करून, दुरुपयोग करून त्यामध्ये निधर्मीवाद, सेक्युलर हा शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये घातला. म्हणजे मुळात जी आपली राज्यघटना आहे ती मूळ जी निर्माण झाली त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्द कुठेही नाही आहे. त्यामुळे आपली ही राज्यघटना सेक्युलर आहे आणि तिथला आपण चिकटून राहिलं पाहिजे असं काही नाही आहे. म्हणजे कालानुरूप राज्यव्यवस्थेमध्ये बदल होत असतात, राष्ट्रव्यवस्था अधिक चांगली करण्यासाठी प्रयत्न होत असतात. तसे येणाऱ्या कालावधीमध्ये जर राष्ट्रव्यवस्था अधिक चांगली होण्यासाठी, समाजव्यवस्था अधिक चांगली होण्यासाठी असं जर काही हिंदू राष्ट्र स्थापन करायचं असं जर म्हटलं तर त्यामध्ये कोणतंही असंवैधानिक नाही आहे. पूर्णपणे भारतीयांचा, भारतामध्ये जगणाऱ्या बहुसंख्याक हिंदूंचा तो एक अधिकार आहे आणि तो संविधानानं दिलेला आहे. संविधानाच्या मार्गाने मिळवण्याचा तो हक्क आहे. ओके वासुदेव बाब, आता गाडे साहेबान म्हणले की ओरिजिनल कॉन्स्टिट्युशनात खंयच सेक्युलर हो शब्द नाशिल्लो. 42nd अमेंडमेंट जे 1976 आयले तातूंत हो सेक्युलर हो शब्द कॉन्स्टिट्युशना प्रिएम्बलां घालो. आता दुसरी एक बाब आसा की संपूर्ण राज्य घटनेक खंयच दुसरे कडेन संपूर्ण जो स्पिरीट आहा तो अशें म्हणटात लोक की तो सेक्युलर स्पिरीट आसा आनी म्हणून सेक्युलर हो शब्द नाशिल्लो हो घालप योग्य आशिल्लें. तुमचें मत कितें? आता तुम्ही स्पिरीट जो म्हणलो पळय, सेक्युलर स्पिरीट तो आयकून बरें, कारण तो कसो सेक्युलर स्पिरीट भारतान पयलीं सावन नाशिल्लो आनी मागीर घालप ना घालप हो विशय वेगळो. आता हिंदू राष्ट्राची स्थापना करपाची गरज आसा किंवा ना गरज ना, किंवा हो संविधानीक का असंविधानीक हेजें उत्तर जर म्हाका विचारलें तर आमचे हिंदू राष्ट्र जेका म्हणटात ही संकल्पना कशी आसतली, ती व्यापक आसतली काय संकुचित आसतली, ती एखाद्या उपासना पंथाच्या खंय तरी साच्यान आसतली, साचेबद्ध आसतली गा आनी कितें आसतली, म्हणजे हेचेर ती संविधानीक का असंविधानीक हें ठरतलें. म्हाका दिसता तेजे पयलें आनी हिंदू राष्ट्राची स्थापना जितलें म्हाका खबर एज पर आय नो हिंदू हो शब्द वेद, शास्त्र, पुराण खंयच ना. आमी 18 पुराणां सर म्हणटा, उपनिशदांय ना, खंयच ना. 3000 वर्सां पयलीं हिंदू शब्द नाशिल्लो. सगळ्यांक खबर आहा की सिंधू नदीच्या नांवावयल्यान लोक हांगा सिंधी म्हणपाक लागले, सिंधू तें म्हणपाक कळनाशिल्लें म्हणजे हिंदू म्हणपाक लागले. संपूर्ण ही कल्पना जी भौगोलीक जॉग्राफिकल आसा. सो इन शॉर्ट हिंदू राष्ट्र आसात, म्हणजे हिंदू राष्ट्र परत स्थापन करपाचें म्हणजे कितें खंय तरी लाल किल्ल्या वयल्यान सांगपाचें की ना हिंदू राष्ट्राचें स्थापन करया अशेंच कांय आवश्यकता आसा अशें म्हाका दिसना. जर ती खंयच्या एखाद्या उपासना पंथाचे जर राज्य आसा किंवा
खंय तरी आमी ताका हें म्हणटात न्ही एका ऑर्गनायज्ड हें करपाचें आसा आमी इन शॉर्ट हांव तालिबानीकरण म्हणटा ताका अशें तरी करपाचें आसा. सो म्हाका दिसता ती आमी संविधानी म्हणूंकच शकचे ना. हिंदू राष्ट्र म्हटलं की जे थिओक्रेटिक नेशन असं ही संकल्पना जर घेतली तर मला तरी असं वाटतं की थिओक्रेटिक नेशन म्हणजे धर्मावर आधारित एक राष्ट्र असं होते. सध्या जर आपण जगात पाहिलं असं थिओक्रेटिक नेशन्स दोनच आहेत. म्हणजे हे मी जे वाचतोय व्हॅटिकन सिटी आहे जिथला राष्ट्राध्यक्ष किंवा जो कोण हेड असेल तो धर्माच्या एका याच्या आधाराने येतो. बाकीचे देश आहेत म्हणजे सौदी अरेबिया आहे, सुदान आहे, यमन आहे, अफगाणिस्तान आहे, UAE आहे, पाकिस्तान आहे, मलेशिया आहे, मॉरिटेनिया आहे, जिथे इस्लाम धर्मातले म्हणजे शरिया लॉ जो आहे त्याच्यातले कायदे वापरतात त्या देशाच्या कायद्या व्यवस्थेमध्ये. इथे काही राष्ट्राध्यक्ष किंवा देशाचा अध्यक्ष हा धर्माच्या कुठल्या येत नाही. बहुतेक हे मॉनार्कीज आहेत. आपला देश डेमोक्रेटिक आहे. आता बहुतेक ही राज्य मॉनार्कीज आहेत किंवा आणि डेमोक्रेटिक हा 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 काहीतरी त्याच्यात हे कसं होणार म्हणजे हाऊ विल दॅट कोऑर्डिनेट डेमोक्रेसी आणि हिंदू राष्ट्र. नाही, हिंदू राष्ट्राची संकल्पना सध्या एकच महत्त्वाचं आहे. ही आता निर्माण झालेली संकल्पना नाही आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळण्याचा विषय आला, भारताला स्वातंत्र्य मिळण्याची वेळ आली, त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ही संकल्पना मांडली होती की भारत यामध्ये बहुसंख्याक हे हिंदू आहेत, 80% लोक हे हिंदू आहेत. तर या हिंदू समाजाचं प्रतिनिधित्व करणारं राष्ट्र या दृष्टिकोनातून ह्या राष्ट्राची सगळी स्थापना झाली पाहिजे. या हिंदू लोकांचं हित हे प्राधान्य ठेवून ह्या राष्ट्राची स्थापना झाली पाहिजे आणि ही मुख्य संकल्पना आहे. जे धर्मादेश म्हणजे जे हिंदू राष्ट्र आम्ही मानतोय सातत्यानं, तर त्यामध्ये हिंदू समाजाचं हित हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज निधर्मी राज्यव्यवस्था आहे, पण आपण थोडा विचार करूया, खरोखरच हे निधर्मी राष्ट्र आहे का? नाही, खरोखरच ही निधर्मी आहे की नाही हा इम्प्लिमेंटेशनचा भाग झाला. कायदे वेगळे असतात, कायद्याचं इम्प्लिमेंटेशन वेगळं असतं. मुळात तेव्हा इम्प्लिमेंटेशनचा भाग आपण बघणार की आपण मूळ प्रिन्सिपलचा भाग बघणार. वासुदेव बाब तुम्ही किती दिसतात? सावरकरांची भूमिका आता सांगितल्याप्रमाणे मला थोडीशी दुरुस्ती करायची वाटते. यांच्या सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, सावरकरांचं म्हणणं होतं की जनगणना ज्यावेळी आम्ही करणार आहोत त्यावेळी त्यांनी आपण सांगायचं की इथला जो हिंदू समाज आहे तो आपण हिंदू म्हणून लिहिणारच आहे. मी उपासना पंथाप्रमाणे जो आज हिंदू शब्द वापरला जातो त्याबद्दल म्हणतो. इथला जो मुसलमान आहे तो सुद्धा आपण हिंदू मुसलमान म्हणजे हिंदुस्थानातला मुसलमान असं लिहिणार आहे, असं लिहावं असा यांचा आग्रह होता. म्हणजे त्यांना कुठल्याही घटकाला तोडायचा नव्हता किंवा कुठल्याही घटकाला या देशातील वेगळा करायचा त्यांचा उद्देशच नव्हता आणि त्याने करायचं नव्हतं. त्यांची संकल्पना व्यापक होती. इवन ज्या काही चाली रूढी होत्या त्या इथे एवढे कठोर होते. देवघरामध्ये जो आपण आज जी पणती लावतो, आता विज्ञानाच्या प्रगतीमुळे आपण जेव्हा विजेचा दिवा लावतो आणि काही लावत नाहीत, तर म्हणतात जे विजेचे दिवे लावत नाहीत आणि पणती लावतात ते धनुष्याच आपला काय म्हणतात धनुष्यावर तोफेचा गोळा ताणतात. एवढे ते प्रखर विज्ञानवादी होते आणि त्यांची जी भूमिका होती व्यापक होती. आता परत हिंदू राष्ट्राचा परत जेव्हा इश्यू येतो तेव्हा त्यांना नेमका कुठला हिंदू राष्ट्रवाद हवा आहे त्याबद्दल आधी चर्चा करणे आवश्यक आहे. नंतर ते संविधानिक का संविधानिक या चर्चेच्या अंती निष्पन्न होईलच. आता हिंदू राष्ट्र अधिवेशन जे चाललं आहे रामनाथीमध्ये, कालच पेपरमध्ये आले की रामसेनेचे जे प्रमुख आहेत प्रमोद मुतालिक त्यांनी असं म्हटलंय की गोव्यामध्ये एक ब्रांच स्थापन करणार आणि कायदा आपल्या हातात घेणार नाही. आता असं म्हणायचं कारण काय असतं? म्हणजे कुठलीही आपण संस्था स्थापन करताना कायद्याचं कोण ॲक्च्युली मेन्शन होत नाही, पण ह्यांना असं म्हणावं का लागलं? म्हणजे याच्यामागे काहीतरी कायदा हातात घेणे किंवा हिंदूवादी संघटनेने कुठेतरी कायदा हातात घेतला असं काहीतरी इतिहास आहे काय? नाही, मुळात आता हा एक प्रश्न आहे तो त्यांच्या व्यक्तिगत दृष्टिकोनातून आहे, त्यांच्या संघटनेच्या दृष्टिकोनातून आहे. मला त्याच्याही पुढे जाऊन एका व्यापक अर्थानं असं मांडायचं आहे की ज्यावेळी हिंदू राष्ट्र ही संकल्पना आली गेली त्याचवेळी प्रश्न निर्माण झाला ती संवैधानिक की असंवैधानिक. तर मुळात वृत्तपत्रांचा किंवा प्रसारमाध्यमांचा या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन असा का आहे?
मुळात सध्या जे काही रामनाथीमध्ये अधिवेशन सुरू आहे त्या संपूर्ण अधिवेशन गेले 4 दिवस अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये असंवैधानिक एकही घटना झालेली नाही आहे. एकही वक्तव्य, इतके सगळे विविध देशातले सगळे वेगवेगळे संघटना आलेले आहेत, सगळ्या संघटनेचे नेते आलेले आहेत, अधिवक्ते आहेत, सगळे विचारवंत आहेत, पण यांच्याकडून एकाकडूनही असंवैधानिक विधान झालेले नाही आहे. एकाही व्यक्तीकडून असंवैधानिक काहीतरी वस्तुस्थिती चांगलीच बाब आहे, कारण असं काहीतरी होणार ते डेमोक्रॅटिक पद्धतीनेच व्हायला पाहिजे. आणि डेमोक्रॅटिक पद्धतीने जर व्हायला पाहिजे तर मुळात म्हणजे संविधानामध्ये काहीतरी बदल करायला लागणार. तर 2/3 की 3/4 काहीतरी मेजॉरिटी लागते लोकसभेत बेसिक. बरोबर. आता ही मेजॉरिटी जर मिळवायची असेल, हा जो डिमांड आहे हिंदू राष्ट्राचा तो जर सफल करायचा असेल तर मुळात संविधानात काहीतरी बदल करावा. तर ही पॉलिटिकल जी मेजॉरिटी मिळायला पाहिजे ह्या दृष्टीने काही तुम्ही स्टेप्स उचललेत का? मुळात संघटनेचं जे अधिवेशनाचं आयोजन आहे ते अधिवेशनाचं आयोजन याच दृष्टिकोनातून आहे. सगळ्यात महत्त्वाचा हिंदू राष्ट्र जर स्थापन करायचं असेल तर त्याच्या संदर्भातली एक मोठी जागृती समाजामध्ये निर्माण करायला पाहिजे. जो हिंदू समाज आहे किंवा एकूण सगळा भारतातला समाज आहे त्या समाजाला हिंदू राष्ट्राचं महत्त्व काय आहे हे सांगायचं आहे. आणि हे सांगत असताना आपणाला सातत्यानं त्यातलं हे महत्त्व सांगत असताना वेगवेगळे जे घटक आहेत त्या घटकांमध्ये जागृती निर्माण करायची आहे. आज जर आपण बघितलं, मला ते सांगायचं आहे, कारण तेव्हा आपण म्हणतात की हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे, जेव्हा म्हणतो असं म्हणायचं आहे का हे हिंदू राष्ट्र नाही आहे आणि ते आपण निर्माण करणार आहोत? निश्चित नाही आहे. तर असं असेल तर मला वाटतं निश्चित नाही जे हे हिंदू राष्ट्र निश्चित नाही हे मी पण मान्य करतो, कारण हे निधर्मी राष्ट्र आहे असं. पण अजर एक महत्वाचा जो मुद्दो ताणी काढला की सगळे घटकांक जे कन्विन्स करपाचे हिंदू राष्ट्र जावपाच जाय म्हणून, हे असंच तुम्ही बोललात. तर हातूंतले पॉलिटिकल सायड जी आसा ताजे बद्दल तुमकां कितें म्हणपाचें? म्हणजे पॉलिटिक्स आनी रिलीजन हे मिक्स जावचें काय ना? अजिबात जावचें न्ही. हांव जेका आतां हिंदू राष्ट्र तेमकां म्हणलें हिंदू राष्ट्र आसा काय ना हें पयलीं क्लियर करा. इतल्या खातीर म्हणलें की म्हाकाय अशें म्हणपाचें ना की एका उपासना पंथाचें एका धर्माचें राष्ट्र आसा हें म्हाकाय म्हणपाचें ना. हो भारत आसा. पण तुमकां एक सांग, मातसो मुद्दो हें करता. भारत जेन्ना राष्ट्र म्हणटात म्हत्वाची गोश्ट आसा. भारत जेन्ना म्हणटात जेन्ना मुळाक वता एक खंय तरी डायनेस्टी पासून हें नांव येयल्लें आसा. आमचो राजा शंतनू आनी शकुंतलाचो पुत्र जो आसा तो भारत, त्या भारता पासून म्हणजे खंय तरी डायनेस्टीचें नांव जेन्ना आमी हें करतात, आमी एग्री करतात, तेन्ना हें भौगोलीक नांव जें हिंदू आसा मागीर तेजें कितेंय करूं मागीर लोकांनी तें रॉंग आसा. पण तें आमी अजून स्विकारलेलें ना. म्हणजे जर ही भौगोलीकता लक्षात घेवन जर आमी हिंदू म्हणलें जाल्यार तें एक्सेप्टेबल आनी पॉलिटिशियन ताका वेगळे रंग दिवपाचो कांय गरज ना. पण हांवें इल्लो शब्द वापरलो की तालिबानीकरण ना. हो हिंदू म्हणजे हिंदू कसो आसतलो, एक एकडें ड्रेस कोड आसतलो, तेणें खंय तरी टिळो लावपाकच जाय. हिंदू जर तुमी कल्चरच म्हणटात, हिंदूक नास्तीक आसा आस्तीक आसा दोगांकय स्थान आसा. हांगा एक आमकां ल्हानसो ब्रेक घेवचो पडटा, टायम जाला. तर हो मुख्य म्हत्वाचो मुद्दो तुमी आतां मांडलो, हिंदू म्हणल्यार कितें हाजेर आमी आफ्टर द ब्रेक डिस्कस करया. So viewers, keep watching. We'll be back soon after the break. Keep watching Journal Speak.